तू ऐक ना काय तू ये अरे Lui sam रे. Lui Sam रे Lui sam. Lui Sam तो काही या बॅग आणि पुरा खाणू म्हणू. अहो मुंबई या काले मुंबई मुंबई काले अंग काय जाय ना अंग काय कमाई ना रे काय नाही का महिना म्हणते या. हं? त्याचे आम्ही अनएम्प्लॉइड तेवढ ना. तर परवा नाही तू. काय लाग परवा या. आमचं शोने पूर्वा बसरूरू कै रे बसरू वय आमचं लकी ड्रॉ शो आहे या. ते त्यांचे वडले व्यस्त काही वय के दळा रे परवा 20 तारखे नोव्हेंबरच्या. 20 तारीख आहे गे वय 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 तर आव मुंबई असताना बसरूरू बसरू म्हणजे आदले असतात कोण हो वय गर्लफ्रेंड अरे अरे ये बॅग अंगण ये ने अगं खाल्या रविले गुत्ता. गत्ता रे परवाची गाडी द्यायची नाही जडा रे. आणि खायला बोरला रे तू जस्ट करी अरे परवा या या तिसला रोज कापू. राव जडा रे ते बोलचे सुखाले बरोबर ಅಂದ್ರೆ ये खामा ಕಾಲ ಗೊತ್ತಾ ಒಯ್ಲೆ ಮಳಿಯರಲ್ಲಿ ಕಟ್ಲೆ ಸಕಲಡಿಗೆ ಸಕೈಲ ಅಲ್ಲೇ ಒಯ್ರ ಮಳಿಯ ಗುರಿಗೆ आणि इल्लेशे रूम इल्लेशे जाण नितळ गरजे दैते आता परवा 20 तारखेला आहे की ना. 20 तारीख असा रे हा जरा मी जागी रेडी यारे यारे काय टेन्शन करणार तुझी गाडी आता मस्त आम्ही असा रे. वय आमका तुझी गाडी इम्पॉर्टंट आम्ही पेंट रेडी असा परवा 20 तारीख आहे रे बसरूर वय सेंट फिलिप नेरी चर्च अंगा सर आमचे फिल्म लकी ड्रॉ 777 प्रदर्शित जाऊनचेर असा. वार्षिक पेस्तालेकर ज्यूस 7:30 वरांचेर तुम्ही येतात नाही. आम्ही येता तुम्ही या होय अरे जेवण आहे रे बरोबर या रे पहिल्या जाय तर परवा मिळल्या. नाही रे सांग रे अरे फेस्ट नाही रे वडले जेवण आलं ये रे कुटुंबाची